नमस्कार. पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. लक्ष्मी आव्हान. तर आज अगोदर आईने लक्ष्मींची पूजा केलेली आहे, नंतर आम्हाला हळदी कुंकू लावलेलं आहे. आमच्याकडे तुळशीपासून लक्ष्म्यांना आतमध्ये नेण्यात येते. तर अशा प्रकारे आता लक्ष्म्यांना आम्ही दोघी दोन हातामध्ये घेऊन आतमध्ये आणत आहोत. त्यांना आणून किचन घरामध्ये पाटावर कोणतीही रास ठेवून राशीमध्ये ठेवून आमच्याकडे पूजा केली जाते. तर अशा प्रकारे त्यांना किचनमध्ये आणून पाटावर रास ठेवून राशीमध्ये गौऱ्या ठेवून हळदी कुंकू फुलं अगरबत्ती दिवा त्यांच्यासमोर जे घट ठेवायचं आहे ते ठेवून त्यांची पूजा करण्यात आलेली आहे. बाजूला गणपती बाप्पा, त्याच्यानंतर त्यांच्यासाठी जे बनवलेलं फराळ आहे ते त्यांच्यासमोर ठेवण्यात आलेलं आहे. रव्याचे लाडू, शंकरपाळे, चकली, करंजा, बेसन लाडू, चिवडा आणि फुलवरा. नंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण घरामध्ये हळदी कुंकाचे हातवे देण्यात आलेले आहेत. अगोदर गणपती बाप्पाची आरती करण्यात आलेली आहे. कोणतंही कार्य असलं तरी आपण गणपती बाप्पाची पूजा करतो अगोदर. आता तर सध्या गौरी गणपतीचा सण आहे, त्यामुळे गणपती बाप्पाची आरती केलेली आहे आम्ही सगळ्यांनी मिळून. गणपती बाप्पाची आरती झाली की नंतर गौराईसमोर दिवे पेटून घेतलेले आहेत. तर हे 16 दिवे असतात. तर प्रत्येकीचे ते 16 दिवे लावण्यात आलेले आहेत. दिवे लावून घेतल्याच्या नंतर लगेच गौराईची आरती केलेली आहे. इथे पण अगोदर गणपती बाप्पाची आरती केलेली आहे, नंतर गौराईची आरती केलेली आहे. गौराईचा हा सण खूप आनंदाचा असतो. आमची आरती झाल्याच्या नंतर लगेच छोटे दीर आणि जाऊ त्यांनी पण पूजा केलेली आहे. गौराईची आरती करायलेत. त्यांनी आरती केल्याच्या नंतर लगेच आईबाबांनी पण आरती केलेली आहे. अशी सगळ्यांनी मिळून आम्ही गौराईची आरती पूजा केलेली आहे. आरती झाल्याच्या नंतर प्रत्येकीने गौराईला हळदी कुंकू देऊन परत त्यांची पूजा करण्यात आलेली आहे. नंतर आईने केलेली आहे पूजा, नंतर भाग्यश्रीनी. अशा प्रकारे त्याच्यानंतर गौराईला नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे. नैवेद्याची शूटिंग करण्यात नाही आली. नैवेद्यामध्ये पुरणपोळी, कढी, आमटी, भात, 16 मिक्स भाजी, गवारीच्या शेंगा, फळाची भाजी, हिरव्या मिरचीचं पंचामृत, मूग वडे, आळूचे वडे असं त्यांच्या नैवेद्यासाठी बनवलेला असतो स्वयंपाक. तर देवींना पिलवंडांना अशा प्रकारे नैवेद्य दाखवून घेण्यात आलेला आहे. देवीचा नैवेद्य झाल्याच्या नंतर लगेच आम्ही घरच्या तिघींनी एकमेकींना हळदी कुंकू लावून घेण्यात आलेला आहे. हळदी कुंकू लावून परत गौराईला ज्वारीचे फळं आणि आंबाड्याची भाजी हे पण नैवेद्य असतो. तर आमच्याकडे अगोदर घरच्या लक्ष्मीने एक फळ खायचं असतो, त्याच्यानंतरच घरच्यांना जेवायला परवानगी असते. तर अशा प्रकारे आम्ही एक फळ खाल्लेलं आहे. तिसऱ्या दिवशी गौराईसमोर अशा प्रकारे रांगोळ काढलेली आहे. तर तिसऱ्या दिवशी गौराईसाठी आमच्याकडे गूळ खोबऱ्याची कानोला आणि शेवयाची खीर असा नैवेद्य असतो. याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर हे नैवेद्य दाखवून घेतलेलं आहे. फळं अशा प्रकारे गौराईचे आम्ही लाड पुरवलेले आहेत. या पद्धतीने आमच्याकडे गौराईचा सण असा साजरा केला जातो. तर ही 3 दिवसाची पूजा थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी तुम्हाला.